भेंडीची भाजी मसाला भरून तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही भाजी दाखवणार आहे, त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। या ठिकाणी मी एक कढई तापत ठेवली आहे। कढई छान तापल्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे। तेल छान तापल्यानंतर 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि स्वादासाठी थोडं हिंग टाकून घ्यायचं आहे व थोडीशी 1/4 चमचा हळद टाकायची आहे। गॅस आता बारीक करायचा आहे। आपण भरल्या भेंडीला जशी भेंडी चिरून घेतो अगदी तशीच आपल्याला ही भेंडी चिरून घ्यायची आहे व आपण जी फोडणी केली होती त्यामध्ये ही भेंडी टाकून घ्यायची आहे व आपल्याला गॅस मोठा करून या भेंडीला परतून घ्यायचा आहे। भेंडीला थोडंसं परतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून ही भेंडी शिजवून घ्यायची आहे। 1 ते 4 मिनटं आपल्याला ही भेंडी शिजवायची आहे। 4 मिनटानंतर आपल्याला झाकण काढून पाहायचं आहे। या ठिकाणी पाहू शकता भेंडी छान खरपूस अशी परतली गेली आहे व भेंडीचा रंग देखील बदलला आहे। या ठिकाणी गॅस आता बंद करायचा आहे व झाकण ठेवून भेंडीला असंच ठेवायचं आहे। भेंडीच्या भाजीसाठी लागणारा मसाला कसा करायचा ते आता पाहूयात। या ठिकाणी मी 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे। त्यानंतर त्यामध्ये 1/2 चमचा हळद टाकून घेत आहे। हळद टाकल्यानंतर साधारण 2 ते 3 चमचे आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे। लाल तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता, पण या भाजीला थोडंसं तिखट जास्तच छान लागते। त्यानंतर यामध्ये घरचा कोणताही काळा मसाला 2 चमचे टाकायचा आहे। मसाला टाकल्यानंतर आपल्याकडे जर धने जिरे पूड असेल ती पण 2 चमचे टाकून घ्यायची आहे। त्यानंतर आपल्याला आपल्याकडे जर कांदा लसूण मसाला असेल तर तो पण आपल्याला 2 चमचे टाकून घ्यायचा आहे। कांदा लसूण मसाला टाकणं हे ऑप्शनल आहे, पण टाकला तर भाजीची चव आणखीनच वाढेल। त्यानंतर आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे। चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका। आता आपण यामध्ये 1 चमचा साखर पण टाकून घेणार आहोत। साखरेमुळे ही भाजी अजिबात गोड होणार नाही, मात्र बॅलन्स नक्कीच होईल हा मसाला। यामध्ये आता भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। कोथिंबीरचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता। छान मसाला आता मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला। सर्व मसाले शेंगदाण्याच्या कुटामध्ये मिक्स झाले पाहिजेत असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। या मसाल्यामध्ये आपण 1 थेंबसुद्धा पाण्याचा वापर केला नाही आहे। तुम्ही जर हा मसाला जास्त बनवून ठेवला तर ऐनवेळेस तुम्ही कोणत्याही भाज्यांना हा मसाला वापरू शकता। अगदी रस्सा भाज्यांनासुद्धा हा मसाला वापरता येतो। आता आपण जी भेंडी शिजवून घेतली होती तिला आपल्याला गॅस सुरू करून थोडंसं हलकं परतून घ्यायचं आहे व आपण जो मसाला केला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे। हा मसाला टाकत असताना गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, कारण यामध्ये आपण सर्व सुके मसाले वापरले आहेत, त्यामुळं हा मसाला लवकर करपू शकतो। थोडंसं परतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1/2 लिंबू पिळून घ्यायचं आहे। लिंबू पिळल्यामुळे भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही व भेंडीचा स्वाद आणखीनच वाढतो, त्यामुळे ही टिप तुम्ही नक्की वापरून बघा। तुम्ही एरवीसुद्धा सुकी भेंडीची भाजी करत असाल तर त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळावं, त्यामुळं भेंडीच्या भाजीला चव छान येते व भेंडीची भाजी चिकट अजिबात होत नाही। या ठिकाणी आपली भेंडीची मसाला घालून केलेली भाजी तयार आहे, परंतु यामध्ये आपण सुके मसाले वापरले होते। आपल्याला मसाल्यांचा फ्लेवर भेंडीमध्ये छान उतरण्यासाठी थोड्या वेळ झाकून ठेवायचा आहे। 1 ते 4 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे भाजीला, म्हणजे आपले जे मसाल्यांमधले फ्लेवर्स आहेत ते भाजीमध्ये छान उतरतील। आता आपण ठेवूयात झाकण यावरती। 4 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपली भेंडीची भाजी तयार आहे। छान असा मस्त कलर आला आहे त्याला। व्हिडिओ जर आवडला आहे तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद। गॅस आता बंद करायचा आहे। या ठिकाणी आपली मसाला घालून केलेली भेंडीची भाजी तयार आहे। अतिशय चवीला उत्कृष्ट लागते ही भाजी। आता आपण त्याला काढून घेऊयात। अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी पूर्वास किचन या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।